हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल उज्ज्वला ग्राम रेसिपीमध्ये. आज आपण एकदम छान आणि वेगळ्या पद्धतीची अशी टेस्टी रेसिपी पाहणार आहोत. ही टेस्टी रेसिपी एकदम खमंग आहे, की तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. इथे मी एका बाउलमध्ये बेसन पीठ घेत आहे. 2 ते 3 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे, 1 चमचा. थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आणि हे आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी ॲड करून याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाहू शकता, एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि हे पीठ भिजवून झाल्यानंतर इथे मी पालकाची अशी पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून. एकदम फ्रेश अशी हे पालकची पानं आहेत. लहान किंवा मोठ्या आकारात कुठल्याही प्रकारची पानं तुम्ही घेऊ शकताय. याला उलट्या बाजूने ठेवायचं आहे आणि यावरती आपलं जे हे पीठ भिजवलेलं आहे बेसनचं, ते लावून घ्यायचं आहे. अगदी आळूच्या वड्याला जशी पानं लावतो आपण, तशाच पद्धतीनं लावून घ्यायचं आहे. इथे फक्त थोडंसं वेगळ्या पद्धतीनं लावायचे आहेत. इथे मी एकावरती एक अशा प्रकारे पानं ठेवत आहे, तेही उलट्या बाजूने. आणि परत एकदा याला पीठ लावून घ्यायचं आहे. देठाचा भाग हा तसाच ठेवायचा आहे. 5 ते 6 किंवा 4 ते 5 अशी पानं लावून घ्यायची आहेत. प्रत्येक पान लावून झाल्यानंतर याला पीठ लावायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकताय, पानं लावून घ्यायची आहेत. इथे मी सर्व पानं अशी लावून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व पानं लावून घ्यायची आहेत. ही लावून झालेली आहेत. आता तव्यावरती मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. आणि याला आपण शॅलो फ्राय अशा पद्धतीनं टाकायचं आहे, तळून घ्यायचे आहेत. आणि पिठाची जी बाजू आहे त्या बाजूने आपण तेलामध्ये टाकायचं आहे. 1-2 मिनटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकताय, ही पानं अलगदपणे अशी पलटून टाकायची आहेत. एकदम छान अशी टेस्टी ही रेसिपी आहे, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशाच पद्धतीनं ही सर्व पानं मी आता शॅलो फ्राय अशी करून घेणार आहे. याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि आपोआपच हे देठाची जी बाजू आहे ती सुद्धा तळली जाणार आहे. या प्रकारे आपण पाहू शकता, सर्व पाने मी तळून घेतलेली आहेत. एकदम छान अशी गुलाबी रंगावरती तळून झालेली आहेत. तेव्हा आजची रेसिपी कशी वाटली ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मुलांच्या टिफिनमध्ये देखील ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चला तर भेटूया मग अशीच एक रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.